नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप 5 बातम्या। महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल गुरुवारी जाहीर करण्यात येणार आहे। दुपारी 2 वाजता 12वीचा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पाहता येणार आहे। महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळांवर जाहीर होणार आहे। माडखोल धवडकी या रस्त्यावर इनोवा कार आणि 2 व्हीलरमध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात घडला। या अपघातामध्ये पशुवैद्यकीय परिचर डॉक्टर अनंत परब यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे। इनोवा कार चालक हा मुंबईतील असून त्याचं नाव फौजदार शेख असं आहे। अमावास्या पौर्णिमेला कणकवली मतदारसंघात अवतरणारे आमदार नितेश राणे यांनी नुकतीच महसूल विभागाला भेट दिली। यावेळी त्यांनी तेथील अधिकारी कर्मचाऱ्यांना झापण्याची स्टंटबाजी केली, पण मुळात महसूलमध्ये रिक्त पदांची संख्या मोठी आहे। एका तलाठ्याकडे 2 ते 3 गावांचा भार देण्यात आलाय, त्यामुळे आधी महसूलमधील रिक्त पद भरण्यासाठी प्रयत्न करा, अशी टीका युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली आहे। गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या गाड्यांचे आरक्षण अवघ्या 1 मिनिटात फुल होतं। रेल्वे अधिकारी आणि तिकीट दलालांच्या अभद्र युतीमुळेच हे होत असावं। या तिकिटाच्या आरक्षणांची मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वेनं चौकशी करावी, अशा रेल्वे दलालांवर नियंत्रण ठेवावं, तसेच कोकणच्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी गणेशोत्सव काळात अतिरिक्त रेल्वे गाड्या कोकणात सोडण्याची मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी पत्राद्वारे केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना केली आहे। दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली। या भेटीनंतर त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केंद्र सरकारवर टीका केली आहे। मोदी सरकारनं आम्हा सर्वांची शक्ती काढून घेतली आहे। ज्या दिवशी निकाल आला त्याच्या 8 दिवसात अध्यादेश जारी केला आणि अधिकार काढून घेण्यात आले। आम्ही सर्वोच्च न्यायालयाला मानत नाही असा त्याचा अर्थ होतो, असं केजरीवाल म्हणाले। आणखीन महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।